तर मित्रांनो, आजची जी स्टोरी आहे जापानची स्टोरी आहे, आणि म्हणजे असे किस्से बाहेरच्या गावी पण घडतात हे मला माहीत नव्हतं, आणि ही स्टोरी मी ऐकलेली आहे म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छिते. तर मित्रांनो, काय झालं, एक हॉस्पिटल असतं, त्यामध्ये डॉक्टर वगैरे असतात, ते तर तुम्हालाही माहिती आहे. तर एक पेशंट येतो आणि त्याचं ऑपरेशन करताना डेथ होती. आता बाहेरच्या देशात कसं आहे, आपल्या इथे कसा बिल्ला लावतो, बिल्ला म्हणजे एक कागदाला असं हे करून रशी वगैरे पायाला बांधतात, म्हणजे बिल्ला टाईप. आता बाहेरच्या देशात कसं बेल्ट लावतात हाताला, रेड कलरचा बेल्ट लावला का डेथ, ग्रीन कलरचा लावला का म्हणजे ते जिवंत आहे, असं बेल्ट लावतात. आपल्या इकडे बिल्ला लावतात, तर बाहेरच्या देशामध्ये बेल्ट लावतात. तर समजतं का बाबा, हा माणूस मेलेला आहे की हा माणूस जिवंत आहे. तर काय झालं की तो डॉक्टर ऑपरेशन वगैरे केलं आणि तो दुसऱ्या दिवशी मेला. तर त्याला मूर्ताघरमध्ये ठेवलं आणि तो डॉक्टर रात्रीचा घरी जायला निघाला. आता तिकडे कसे बिल्डिंग खूप मोठे मोठे टावर असतात, तर डॉक्टर लिफ्टमध्ये बसला गेला आणि लिफ्टमध्ये गेल्यावर एक मुलगी उभी होती कॉर्नरला. तर ह्याने छोटीशी स्माईल दिली, तर तिने मतलब स्माईल दिली समोरसमोर आणि काय बोलला नाही, उभा होता. आता त्याला जे फ्लोअरवर उतरायचं होतं त्या फ्लोअरचं बटन क्लिक केलं, लिफ्ट चालू झाली, लिफ्ट खाली गेली आणि हा बाहेर निघाला. लिफ्ट थांबल्यानंतर डॉक्टर बाहेर निघाला आणि बाहेर निघाल्यावर समोरून एक माणूस येत होता. आता लंगडत लंगडत त्याने बघितलं आणि त्याच्या हातामध्ये रेड कलरचा बेल्ट होता. ह्याने डॉक्टरने बघितलं, ते बघून लगेच धावला लिफ्टकडे, लिफ्टच्या आतमध्ये गेला आणि परत बटन क्लिक केलं. आणि बाहेरचे कसे लिफ्ट झट करून बंद होते आणि खुलते, आपल्या इंडियाची थोडी म्हणजे टाईम घेते, पण तिकडची लिफ्ट फटाफट चालते. आता ती लिफ्ट खाली गेली, खाली गेल्यानंतर ती मुलगी ओरडायला लागली, अरे त्याला यायचं होतं, तू का लिफ्ट म्हणजे बंद केली, त्याला पण येऊन द्यायचं होतं ना. तर डॉक्टर बोलला, अरे त्याच्या हाताकडं बघ, रेड कलरचा बेल्ट आहे. आणि तो पूर्ण घाबरलेला हे सगळं सीन बघून. तर ती मुलगी बोलती, तिने पण तिचा हात दाखवला, बोलती हाच का रेड कलरचा बेल्ट. आणि तो डॉक्टर म्हणजे तिथंच चक्कर येऊन पडला. आणि ही होती एक भूत्या स्टोरी, ही घटना जापानमध्ये घडलेली आणि खूप लोकांनी सांगितली असेल म्हणून मलाही आवडली, मी तुम्हाला सांगितली आपल्या चॅनलवर. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा तुम्ही कमेंट करून, आणि आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया नव्या व्हिडिओसाठी, तोपर्यंत बाय बाय, थँक्यू, जय हिंद.